पोलिसांची जी भूमिका होती त्यांना त्यांना विंडिकेट झालेली आहे, आम्हाला यश मिळालेली आहे. रिटर्न ऑर्डर डिटेल ऑर्डर प्राप्त झालेली नाही, ते पूर्ण ऑर्डर वाचल्यानंतर आपल्याला डिटेल टिप्पणी त्याबद्दल करतात करण्यात असं म्हणण्यात आलेलं आहे न्यायालयाकडून की त्या मुलाबद्दल केल्यामुळे इनोसेंट लाईफ लॉस्ट झालेली आहे. क्रिमिनल जस्टिस सिस्टमचे इंटरेस्ट मध्ये त्यांना बाहेर राहणे उचित नाही आहे आणि त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी, हीच आमची भूमिका प्रथम दिवशी होती. अपील जे रिव्हिजन आम्ही केले होते त्यामध्ये आमची हीच भूमिका होती आणि पोलिसांना यश मिळालेली आहे. संभ्रम म्हणजे क्लिअर आहे. 304 अ एक रॅश अँड नेग्लिजंट ऍक्ट आहे, ज्या केसमध्ये 3 वर्षाची शिक्षा आहे. आम्ही प्रथम दिवशीच या केसमध्ये 304 लावलेले आहे, जे कल्पेबल होमिसाइड नॉट अमाउंटिंग टू मर्डर आहे, ज्यामध्ये हे अनदेखानी चुकीने ही गलती झाली अशा नाही आहे. ही फुल नॉलेज मध्ये झालेली आहे की ते एक जुवेनाईल महाग गाडी घेऊन नॅरो स्ट्रीटमध्ये दारू पिल्यानंतर एक ब्रेथ टेकिंग एक भरगा वेगाने वाहन चालवत आहे, जिथे जिथे लोक फिरत आहे. या ऍक्टनी गुन्हा होतील, लोक मरतील, याची फुल नॉलेज मध्ये आरोपी करून ही कंडक्ट झालेली आहे. म्हणून 304 ज्यामध्ये 10 वर्षाची शिक्षा आहे, हीच कलम आम्ही प्रथम दिवशी संडेला लावली होती. आणि ही एक नॉर्मल फेटल ऍक्सिडेंट 304 अ ची बेलेबल ऑफेन्स आम्ही लावलेली नव्हती. आम्ही 304 नॉन बेलेबल 10 वर्षाची शिक्षा असलेली कलम लावली होती. बाल न्यायालयात जो काही निर्णय दिला त्याच्यावर कोणी पोलीस समाधानी आहेत, त्याच्यावर त्यांना जे काही अपेक्षित होतं ते या निर्णय आम्हाला हेच अपेक्षित होता. प्रथम दिवशीपासून हीच अपेक्षित होता की त्यांना ऍडल्ट म्हणून ट्रायल करायची प्रोसिजर सुरू करावी आणि जोपर्यंत ते प्रोसिजर पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आली. दोन्ही गोष्टीवर आज आम्हाला यश मिळालेले आहे. आम्हाला पूर्णपणे त्या विषयावर टिप्पणी करणे संयुक्तिक नाही आहे, परंतु द एंड रिझल्ट हे आहे की त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आलेली आहे, जे ते फ्री सारखे रस्त्यावर फिरत होता त्यांचे लिबर्टी कटेल करण्यात आलेली आहे आणि त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आले. ब्लड टेस्ट रिपोर्ट आतापर्यंत आलेली नाही, परंतु आम्ही परत आपल्याला रिपीट करतो, ब्लड टेस्ट रिपोर्ट आमच्यासाठी महत्वाची नाही आहे. इनस्पाइट और डिस्पाइट ऑफ द ब्लड टेस्ट रिपोर्ट आमचे म्हणणं आहे की ते नॉलेज मध्ये होता, ते काही मध्यचे इन्फ्लुएन्स मध्ये असताना त्यांच्याकडून हे गैर समझूतीने घटना घडली अशा नाही आहे. ते मद्य पिला त्यांना फुल नॉलेज होती, ते फुल सेन्सेस मध्ये होता की त्यांच्याकडून हे गुन्हा घडू शकते आणि लोकांची जीव जाऊ शकते. हीच आमची केस होती आणि आमची केस वॉटर टाईट आहे, ही मी जबाबदारीने आपल्याला सांगतो. तुम्हाला आव्हान असणार आहे कारण न्यायालयाने काय आदेश दिलेले आहेत की तुम्हाला हे सगळे अपघात पुरावे लागणार आहेत, त्याच्यासाठी पूर्तता करावी लागणार. 100% पुरावा मोठ्या प्रमाणात गोळा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आम्ही टेक्निकल एव्हिडन्स वर आमची भर आहे, आम्ही वॉटर टाईट केस तयार करू. आपण त्या आरोपी अज्ञान आरोपी जो आहे नाबालिका आरोपी आहे उसके पास कुछ इंटरव्हेशन करणार जरूर जरूर करेन जरूर करेन. अजून एक प्रश्न, विशाल अग्रवालला देखील 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली, तर आपल्याला काय अपेक्षित आहे? बरोबर आहे, त्यांच्याकडून आम्ही एव्हिडन्स कलेक्ट करत आहे, काय घटनाक्रम झाला त्या दिवशी, कसे काय त्यांनी एक बिना नंबर प्लेटची गाडी महाग गाडी एक जुवेनाईलला पैसे दिले, पैसे पुरवले, त्यांना पब पार्टी करणे जाऊन दिले, पण त्यांनी जुवेनाईलचे योग्य केअर ठेवला नाही, म्हणून त्यांच्या विरुद्ध एव्हिडन्स गोळा करण्याची प्रकार सुरू आहे. थँक्यू.